नमस्कार. नमस्कार. मी माया दनके, स्पोर्ट्स मोटिवेशनल स्पीकर अँड गाईड. माझं मिशन आहे येत्या 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या मातीतून 100 खेळाडू पाठवणे, त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये अनेक जास्तीत जास्त खेळाडूंची संख्या निर्माण करणे हे माझं मिशन आहे. डेली डोस ऑफ स्पोर्ट्स च्या आजच्या आपल्या 7व्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जस्ट अ सेकंड. यस, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. या फेसबुक लाईव्ह सिरीजला आपण खूप जबरदस्त असा प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद मानते. आज जो विषय आहे तो खूप महत्वपूर्ण असा विषय आहे. सो तुम्ही सर्वांनी हा फेसबुक लाईव्ह अटेंड करा नक्कीच. आणि खेळासंदर्भातील, ऑलिम्पिक खेळासंदर्भातील ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रश्न असतील, ते तुम्ही मला नक्की विचारा. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा आणि मी त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आपण आपल्या आजच्या प्रेझेंटेशनला सुरुवात करूया. आजचा जो प्रश्न आहे तो खरंच खूप महत्वपूर्ण असा आहे की तुमच्या जीवनामध्ये या गोष्टीला जरी तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टीला काही महत्व नाहीये, परंतु मला असं वाटतं की ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी खरंच खूप जबरदस्त आणि खूप महत्वपूर्ण अशी आहे. बऱ्याच लोकांना हेच माहीत नसतं की ध्येय का लिहायची किंवा लिहायची असतात हे माहीत नाहीये. तर ध्येय का लिहायची हा प्रश्न बऱ्याच लोकांसमोर आहे. मी बऱ्याच खेळाडूंना पाहते की ते त्यांचं जे जीवन चालू असतं, त्यांचा जो दैनंदिनी असते ती अत्यंत वेग असते. कुठल्याही प्रकारचं लिखाण किंवा कुठल्याही प्रकारची ध्येय लिहिणे ही दैनंदिनीमध्ये त्यांच्या गोष्ट येतच नाही. अशा अनेक खेळाडूंना मी पाहिलेलं आहे. सो ध्येय का लिहायची हे आज आपण पाहणार आहोत. तुमची ध्येय तुम्हाला का लिहावीशी वाटतात किंवा का लिहिणे गरजेचं आहे, या काचं उत्तर आज मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. सो आपण नेक्स्ट स्क्रीनकडे जाऊया. पहिली गोष्ट तर तुमच्याकडे असायला पाहिजे ती म्हणजे तुमची ध्येय. तुमची ध्येय असतील तर ती तुम्ही लिहू शकता असं मला वाटतं. आणि ती ध्येय तुम्ही लिहिली तरच तुमच्या मनाला आणि तुमच्या ऍक्शनला ऊर्जा मिळते. ती ध्येय तुम्ही लिहिणे, कारण या बोटांमध्ये एवढी ताकद असते की या बोटांमधून जो काही तुम्ही शब्द लिहिता तो तुमच्या डायरेक्ट मेंदूला, तुमच्या डायरेक्ट मनाला त्याची ऊर्जा मिळत असते. म्हणून ध्येय लिहिणे गरजेचं आहे. आणि ही ध्येय लिहिली, कोणतीही गोष्ट आतापर्यंत तुम्ही पहा, तुम्ही जी गोष्ट तुमच्या हाताने लिहिता आणि तुम्ही एकरूप होऊन लिहिता ती अक्षरशः जशीच्या तशी तुमच्या मनात वसते किंवा ती तुमच्या लक्षात राहते. म्हणूनच ध्येय लिहिणे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हाच ते तुमच्या मनामध्ये ती गोष्ट, तो शब्द घर करत असतो. म्हणून मला असं वाटतं तुम्ही ध्येय लिहिली तरच तुम्हाला ती ध्येय पूर्तीसाठी ऊर्जा मिळते. नेक्स्ट स्लाइड कडे जाऊया. तुमच्या ध्येय लिहिली तरच तुमच्या मनाला ऊर्जा मिळते, दिशा मिळते. म्हणजेच मला इथे म्हणायचंय की ज्या वेळेस तुम्ही तुमचं ध्येय, मला आज काय करायचंय किंवा माझं असं स्वप्न आहे, माझं असं ध्येय आहे की मला पॅराग्लायडिंग करायचं आहे, हे माझं खूप आवडतं स्वप्न आहे, परंतु मी ते कुठेतरी नोटबुक मध्ये लिहिणे गरजेचं आहे.
तरच मला ते ध्येयपूर्तीसाठी ऊर्जा मिळू शकते, दिशा मिळू शकते. जर मी ते ध्येय फक्त मनातच ठेवलं तर त्या ध्येयाला दिशा मिळणार नाही. म्हणूनच तुमच्या ध्येयाला दिशा मिळण्यासाठी तुमचं ध्येय लिहिणं गरजेचं आहे आणि ते लिहिणं अत्यंत एकरूप होऊन तुम्हाला ते ध्येय लिहिणं आवश्यक आहे. जर तुम्ही हे ध्येय लिहित असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या ध्येयाला एक ना एक दिवस तुम्ही नक्कीच गाठाल अशी माझा असं तुम्ही तुमच्या मनाशी विश्वास तुम्ही निर्माण करू शकता. आणि अजून एक मला इथे गोष्ट सांगावीशी वाटते. बऱ्याच लोकांचं मी असं दिनक्रम पाहिलेला आहे की सकाळी जेव्हा आपण लवकर उठतो तेव्हा आपल्याला कामाला जायचं असतं किंवा नोकरीच्या ठिकाणी पोहोचायचं असतं. हे एक ध्येय असतं एकमेव. परंतु तुमचा हा दिनक्रम दैनंदिन दिवसातला हा एकच ध्येय असतं की मला ते नोकरी करायची आहे किंवा नोकरीच्या ठिकाणी मला पोहोचायचं आहे. मात्र माझं जीवन हे असंच चालू असणार का, हा विचार तुम्ही कधीतरी करता का? किंवा तुम्ही पॉज करा आणि तुमच्या मनाला एकदा विचारा की हे माझा जीवनाचा रणगाडा हा असाच चालणार आहे का? तर नक्कीच तुम्हाला तुमचं ध्येय गाठू शकता. तुम्हाला तुमचं ध्येय मिळू शकतं की मला काय करायचंय आणि मी काय करू शकते, ह्या आतल्या तुमच्या क्षमता ओळखा आणि ते कागदावर लिहायला सुरुवात करा. तुम्ही जेव्हा कागदावर लिहिता तेव्हाच तुमच्या मनाला सुद्धा ती दिशा मिळू शकते, असं मला इथे सांगावंसं वाटतं. आपण नेक्स्ट स्लाइड कडे जाऊया. जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हाच तुम्हाला ती ऊर्जा मिळते, दिशा मिळते, मनाला दिशा मिळते आणि तुमच्यात करण्याची, ऍक्शन घेण्याची, कृती करण्याची तुमच्यात ताकद येते. यस, नेक्स्ट स्लाइड कडे जाऊया. ज्या वेळेस तुम्ही तुमचं ध्येय लिहिता त्यावेळेस तुम्ही तुमच्या मनाला सतत जाणीव करून देत असता की तुला हे काम करायचं आहे. मी दररोज सकाळी माझं ध्येय लिहिते की मला ऑलिम्पिक गेम्स पर्यंत महाराष्ट्रातून 100 खेळाडू पाठवायचे आहे. म्हणजेच मी माझ्या मनाला ही सतत जाणीव करून देते की मला ही गोष्ट करायची आहे आणि ही गोष्ट तुझ्याकडून होणार आहे. ही मी माझ्या मनाला डायरेक्शन देते, माझ्या मनाला सतत जाणीव करून देते. कारण आपलं मन हे अशी गोष्ट आहे की ते एका जागेवर कधीच टिकू शकत नाही. त्याला दररोज तुम्हाला घासावं लागतं, त्याला दररोज तुम्हाला ही जाणीव करून द्यावी लागते की तू जिवंत आहेस आणि तुला ही कृती करायची आहे, तुला हे काम करायचं आहे, तरच त्या मनाला ती जाणीव होते. म्हणूनच तुमच्या मनाला सतत ही जाणीव करून द्यावी लागते आणि ती जाणीव तुम्ही तुमच्या लिखाणातून अत्यंत पॉवरफुली करून देऊ शकता. नेक्स्ट स्लाइड कडे जाऊया. आणि तुम्ही तुमच्या योग्य अशा ट्रॅकवर राहता. जसं आता मी खेळाडूंचं उदाहरण दिलं की एक मुलगी आहे, ती BA 3rd ला आहे. 5000 मीटर मॅरेथॉन ती खूप चांगल्या प्रकारे धावते. परंतु तिची जी दैनंदिनी आहे, तिच्या दैनंदिनीमध्ये ध्येय लिहिणे किंवा ध्येय असणे हीच गोष्ट नाहीये. तर ती पुढे तिच्या 5000 मीटरच्या तिच्या त्या खेळामध्ये चांगल्या प्रकारे प्रावीण्य मिळवू शकते का? तर नक्कीच नाही. कारण तुम्ही तुमचं ध्येय लिहिणे आणि तुम्ही तुमच्या मनाला सतत जाणीव करून दिली तरच तुम्ही तुमच्या योग्य ट्रॅकवर राहता. असं हा पॉवरफुली इम्पॅक्ट हा तुमच्या ध्येय लिहिण्यामुळे होऊ शकतो. आणि तुम्ही ध्येय लिहायला सुरुवात करा. तुम्ही जर लिहित नसाल तर नक्कीच तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात करा. कारण तुम्ही ध्येय लिहिण्याने तुम्ही खूप चांगल्या अशा पॉवरफुल एनर्जी मध्ये राहत असता. सो त्यासाठी एक छोटीशी कृती करावी लागेल. एक नवी कोरी वही घेऊन या, 100 किंवा 200 पेजेस वही घेऊन या. नवी सांगते मी, जुनी वही घेऊ नका, नवी कोरी वही घेऊन या आणि त्या वहीमध्ये सुरुवातीला तुमचं नाव लिहा. नाव लिहून तुमच्या जे ध्येय आहे, सगळ्यात उच्च ध्येय,
जसं मी आत्ता माझं ध्येय सांगितलं ते ध्येय, आणि त्यानंतर तुमची छोटी छोटी ध्येय लिहायला सुरुवात करा. की मला एक फोर व्हीलर कार घ्यायची आहे, मला एक 1 BHK बंगला घ्यायचा आहे, हा आर्थिक मधला झाला. शारीरिक मध्ये मला अत्यंत सुदृढरित्या जीवन जगायचं आहे, हा फिजिकल मधला झाला. अशा प्रकारे ध्येयाचं वेगवेगळ्या वर्गीकरण करून ती ध्येय तुम्ही लिहायला सुरुवात करा. तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी मध्ये तुम्ही तुमची एनर्जी लावू शकता. म्हणून ध्येय लिहायला सुरुवात करा. ध्येयाचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं ते आपण पुढच्या नेक्स्ट पार्ट मध्ये पाहणारच आहोत. सो आपण एवढं सुंदर तुम्ही कमेंट्स करतायत आणि या फेसबुक लाईव्हचा आनंद घेतायत त्याबद्दल खूप आभारी आहे तुमची. आणि खूप खूप चांगल्या प्रकारे तुम्ही दररोज अटेंड करतायत हा माझा फेसबुक लाईव्ह, त्याबद्दल थँक्यू सो मच. आणि हे असंच प्रतिसाद देत राहा. नक्कीच तुम्हाला अनेक गोष्टी, अनेक इन्साइट्स माझ्या या फेसबुक लाईव्ह मधून मिळणार आहेत. सो आज जी मी ध्येय लिहिण्याची जी पॉवरफुल एनर्जी जी सांगितली ती कृती करायला सुरुवात करा आणि मला तुमचे फीडबॅक नक्की द्या. कारण यातून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकायला तर मिळणारच आहेत, परंतु तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही लवकरात लवकर अचीव करू शकता. सो थँक्यू सो मच की तुम्ही हा फेसबुक लाईव्ह अटेंड केलात आणि खूप चांगल्या प्रकारे कमेंट्स देत आहात. सो महेश पाटील सर म्हणतायत मस्त माहिती. थँक्यू सो मच सर. सो थँक्यू सो मच आणि मी इथे थांबते. हा फेसबुक लाईव्ह तुम्ही इतर ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून अनेक खेळाडूंना याचा फायदा होऊ शकतो, अनेक व्यक्तींना याचा फायदा होऊ शकतो. आणि खेळासंदर्भातील जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. थँक्यू.